हेलो, गुड मॉर्निंग एवरीवन, वेलकम टू आवर यूट्यूब चैनल मानुरकर महाराज इंग्लिश स्कूल। वेलकम टू ऑल पेरेंट्स, वेलकम टू ऑल स्टूडेंट्स एंड वेलकम टू माय टीचर फ्रेंड्स। माय सेल्फ इज नशिकेत कालेश्वर, मानुरकर महाराज इंग्लिश स्कूल शुरू कासा डिस्ट्रिक्ट बीड। वी आर गोइंग टू लर्न स्टैंडर्ड फोर्थ सब्जेक्ट इंग्लिश चैप्टर नंबर 12। व्हाई इंग्लिश इज सो हार्ड, why English is so hard. Today's poem start. We shall begin with a box, and the plural is boxes, but the plural of ox should be oxen, not oxes. In the title itself, the poet asks why English is such a difficult language. He says that if the plural of box is boxes, that why is the plural of ox not oxes but oxen? Why? Why? Poet asks all people, why English is so hard? And title name is this poem, why English is so hard. He says that if the plural of box is boxes, correct? Box is boxes, plural. Box is equal to boxes. But ox is equal to oxes, not oxen. Why English is so hard? Why English is so hard? Poet या ठिकाणी present करतोय, explain करतोय की why English is so hard. Explain करत असताना त्यांनी सांगितलंय की जो या ठिकाणी box काय आहे singular number मध्ये, त्या ठिकाणी टू टाईप्स आहेत, सिंग्युलर अँड प्ल्युरल, सिंग्युलर आणि प्ल्युरल। तर बघा, जसं कॅटचं कॅट्स होतं, बॉयचं बॉईज होतं, पण या ठिकाणी बॉक्सचं बॉक्सेस होतं, मग ऑक्सचं ऑक्सेस का होत नाही? तर त्या ठिकाणी त्याचं काय होतं? ऑक्झन होतं। काय होतं? ऑक्झन। ऑक्सेस का होत नाही? मग त्यामुळेच या ठिकाणी पोएटने त्या ठिकाणी टायटल दिले व्हाय इंग्लिश इज सो हार्ड। फर्स्ट स्टांजा कंप्लीट, सेकंड स्टांजा स्टार्ट। यू मे फाइंड अ लोन माउस और अ होल लॉट ऑफ माइस, बट द प्लुरल ऑफ हाउस इज हाउसेज नॉट हाइस। When a mouse is single, it is called a mouse, but when there are many, they are called mice. Then why is the plural of house not house but houses? Why English is so hard? Why? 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 Mouse is equal to mice. House is equal to houses. Mouse is equal to mice and house is equal to houses. Why? Then why is the plural of house not house but houses? If second stanza complete, baga mouse cha mice hota ani house cha matra houses hota, house hot nahi. If the plural of man is always called men, why shouldn't the plural of pen be called pen? या ठिकाणी मॅनचं मेन होतं, काय होतं? मेन। परंतु त्या ठिकाणी पॅनचा बी पेन व्हायला पाहिजे, परंतु होत नाही, त्या ठिकाणी त्याचं काय होतं? बघा या ठिकाणी काय सांगितलं, इफ द प्ल्युर ऑफ मॅन इज ऑलवेज कॉल्ड मेन, व्हाय शुडन द प्ल्युरल। बघा, द पोएट गिव्ज मेनी अदर एक्झाम्पल, द प्ल्युर ऑफ मॅन इज ऑलवेज मेन, बट व्हाय इज द प्ल्युर ऑफ पॅन नॉट पेन, फेन द प्ल्युर ऑफ फूट इज। बघा, म्हणजे त्या ठिकाणी पॅनचं काय होतं? पॅन्स होतं।
And baga, I speak of a foot and you show me your feet, but I give you a boot who would appear be called beat. Baga, foot cha kay hota feet. Mang boot cha kay beat vayla pahije ka nahi, pan tya thikani boots hota. Tyanantar that one may be that and three may be those. Eight the player of hat would never be hose. But when the player of foot is feet, why then is a pair of boots not called beat? If there is one of something, which that, but if there are three, we say those. It says the poet. Yet, says the poet, the plural of hat is never horse. The masculine pronouns are he, his and him, but imagine if the feminine were she, she's and she. The masculine pronoun are he, his and him, but imagine the feminine she, she's and she. Why English is so hard? And last Yatikani stanza, so our English, I think you will all agree, is the trickiest language you ever did see. After giving all this example, the poet concludes by saying that everyone will agree that English is the trickiest language that one has ever come across. And ya tikani apan sarvanni ya tikani agree hoya ki English ji language iti kashi ahe, trickiest language ahe. Kashi language ahe, most difficult to do or deal with. Trickiest means most difficult to do or deal with. And ya tikani why English is so hard. Ya tikani ji poem ahe hi kasha prakare present keli tyane explain karun sangitlo ki baga kasha prakare काय आहे. तर पहिल्यापासून मी सांगतो एक फा एक एक थोडासा या ठिकाणी समरी देतो देत असताना बघा त्यांचं म्हणणं काय आहे की बॉक्स असेल तर बॉक्सेस होतं परंतु त्या ठिकाणी काय बघा ऑक्स असेल तर मग ऑक्सेस होईल परंतु होत नाही काय होतं ऑक्झन होतं मग त्या ठिकाणी बघा नंतर माऊसचं माईस होतं मग हाऊसचं का हाईस होत नाही त्या ठिकाणी त्याचा हाऊस इज इक्वल टू हाऊसेस प्लुरल आणि नंतर बघा मॅनचं मेन होतं तर पॅनचं सुद्धा पेन व्हायला पाहिजे परंतु होत नाही पॅनचं पॅन्स होतं त्याच्यानंतर अँड आय स्पीक ऑफ अ फूट फूटचं फिट होतं तर बूटचं काय व्हायला पाहिजे बूटचं सुद्धा बीट व्हायला पाहिजे बूटचं बीट होत नाही बूटचं बीट्स होतं काय होतं बीट्स आणि दॅट वन मे बी दॅट दॅटचं काय होतं दोज होतं टी एच ए टी दॅट काय होतं दोज मग या ठिकाणी हॅटचं काय व्हायला पाहिजे होज व्हायला पाहिजे परंतु होत नाही हॅट इज इक्वल टू हॅट्स हॅट इज इक्वल टू हॅट्स आणि द मॅस्कुलाईन प्रोनाऊन्स बघा ही हिचं काय होतं हिज होतं नंतर हिम होतं प्रोनाऊन्स बट इमॅजिन द फेमिनाईन शीचं काय व्हायला पाहिजे मग शीज अँड शीम व्हायला पाहिजे पण होत नाही शीचं होतं हर आणि हर्स काय होतं हर आणि हर्स आणि मग त्यामुळं सो अवर इंग्लिश आय थिंक यू विल ऑल ॲग्री इज द ट्रिकेस्ट लँग्वेज युअर डीड सी आणि म्हणूनच पोएट म्हणतो की त्या ठिकाणी इंग्लिश काय आहे ट्रिकेस्ट लँग्वेज आहे या ठिकाणी होमवर्क क्वेश्चन आन्सर द फॉलोविंग क्वेश्चन ये व्हॉट मेक्स इंग्लिश द ट्रिकेस्ट लँग्वेज बी राईट द सिंग्युलर ऑफ द फॉलोइंग ऑक्झन माईस मेन फिट बघा आता फॉलोइंगचे त्या ठिकाणी ऑक्झनचं काय ऑक्स माईसचं काय माऊस मेनचं काय मॅन आणि फिटचं काय फूट आणि राईट द प्लुरल्स ऑफ बूट्सचं बूट्स हाऊसचं हाऊसेस दॅटचं दोज पॅन्सचं पॅन्स आणि त्या ठिकाणी क्वेश्चन टू मेक अ लिस्ट ऑफ अदर ट्रिकिंग एक्झाम्पल यू नो कीप ॲडिंग टू युअर लिस्ट क्वेश्चन थ्री लिस्ट फनी वर्ड्स यू फाईंड इन द पोयम एक्झाम्पल हाईस त्या ठिकाणी आहेत हाईस ए सी जे शिमे आणि क्वेश्चन फॉर अ प्रोनाऊन इज वर्ड दॅट इज यूज अ प्लेस ऑफ नेमिंग वर्ड फॉर एक्झाम्पल वी यूज ही इज हिम इन प्लेस प्लेस ऑफ जॉन जॉन्स अँड टू जॉन्स रिस्पेक्टली राईट व्हॉट यू विल यूज फॉर मॅरी मॅरीज अँड मॅरीज द इन द फॉलोविंग सेंटेन्स मॅरी इज माय फ्रेंड दॅट इज मॅरीज नोटबुक आय वॉन्ट टू रिटर्न टू मॅरी अशा प्रकारे हा होमवर्क तुम्ही कम्प्लीट करायचा आहे मानुरकर महाराज इंग्लिश स्कूल या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं सबस्क्राईब केलं असेल तुम्हाला लगेच आजचा व्हिडिओ अपलोड केलेला तुम्हाला लगेच त्या ठिकाणी नोटिफिकेशन तुम्हाला येते तो व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी बघायचा आणि बघून त्या ठिकाणी क्वेश्चन आन्सर कम्प्लीट करून माझ्या व्हॉट्सअप नंबर सेंड करायचे माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8275941781 आणि ह्या व्हॉट्सअप नंबर सेंड करायचा सेंड करून
त्या ठिकाणी मानूरकर महाराज इंग्लिश स्कूलला भरपूर असा रिस्पॉन्स द्यायचा आहे. सर्वांनी घरीच राहायचं. स्टे होम, स्टे सेफ, थँक्स, बी केअरफुल.